बागवाडी रेल्वे ब्रिज खाली मासेमारीसाठी गेलेल्या येथील 35 वर्षीय राजाराम अशोक परब यांचा पाय घसरून नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली। राजाराम परब याच्या पायाला वाळू लागली होती। ही वाळू धुण्यासाठी नदीपात्राच्या जवळ गेल्यावर त्याचा पाय शेवाळावरून घसरून ते पाण्यात पडले। वाचवा वाचवा असा आवाज दिला, मात्र सुधीर बावकर व नारायण राऊत हे मित्र त्या ठिकाणापासून थोडेसे दूर असल्यामुळे त्यांना येणं शक्य झालं नाही आणि राजाराम परब हे पाण्यात बुडाले। त्यांचा शोध घेण्यात आला, मात्र रात्री ते सापडले नाही। 1 फेब्रुवारीला दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास त्यांचा मृतदेह सापडून आला। याबाबत पोलीस ठाण्यात खबर देण्यात आली आहे।